पुढची बातमी आहे. सोशल मीडियाच्या अतिरेकी वापरानं पुस्तकांचं वाचन लोप पावतंय आणि जे काही वाचण्यात येतंय त्याला साहित्यिक मूल्य असेलच याची काही शक्यता नाहीच. आणि वाचनातूनच समाजाची विवेकाकडे वाटचाल होते. 23 एप्रिल या जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्यावर काही वाचनवेड्यांनी कोल्हापुरात हा संदेश दिलाय. मुलांच्या हातात पुस्तक आहे. इथे आलेले सर्व जण काही ना काही वाचण्यात मग्न आहेत. आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात समोरचं हे चित्र तसं दुर्मिळच. कोल्हापुरातील काही वाचनवेड्या तरुणांनी एकत्र येऊन समाजाला वाचनातून विवेकाकडे घेऊन जाण्याचं ठरवलंय. दरवर्षी जागतिक पुस्तक दिनाच्या दिवशी इथे निसर्गाच्या सानिध्यात वाचन कट्टा भरतो. वाचन कट्टा या उपक्रमाची सुरुवात 2013 साली शिवाजी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभामध्ये झाली. आम्ही काही आजी माजी विद्यार्थी 31 विद्यार्थी एकत्र येऊन या उपक्रमाची सुरुवात करत असताना सोशल मीडिया आणि वाहत चाललेला तरुण हा आमच्या समोर दिसत होता. तर सामाजिक बांधिलकी या अंगानं काहीतरी काम करण्याचा विषय आमच्या चर्चेत आला असताना आम्ही विचार केला की वाचन संस्कृतीसाठी जर आम्ही काही काम करू शकलो तर देशाचं भवितव्य हे खूप चांगलं असणार आहे. या वाचन कट्ट्यात पन्हाळा परिसरातील 4 शाळेचे विद्यार्थी एकत्र आले. कुणी स्वतः लिहिलेल्या कविता वाचून दाखवल्या तर कुणी वाचन केलेल्या पुस्तकांचा सारांश मित्रांना सांगितला. चार भिंतींच्या बाहेर शिक्षण विद्यार्थ्यांना अनुभवता आलंय. वाचनकट्ट्या यांनी उपक्रम घेतल्यामुळे आम्हाला विविध कविता सादर करता आल्या व त्यांनी हा उपक्रम पुढेही चालू ठेवावा. इथे आम्ही कधी एकत्र झाडाखाली कविता सादरीकरण करायला व वाचायला बसलो नव्हतो. त्यांच्या वाचनकट्टा या संस्थेमुळे आम्हाला हे सादरीकरण करायला मिळालं. त्यामुळे असाच त्यांनी पुढे आम्हाला प्रतिसाद द्यावा. व आज वाचनकट्ट्या या उपक्रमामुळे आम्ही वर्गात वाचत होतो पण आज निसर्गाच्या सानिध्यात येऊन आम्ही वाचू लागलो. मी आज एक पुस्तक वाचले त्याचे मी संक्षिप्त रूपामध्ये इतर मित्रांना सांगितले व इतर मित्रांनी जे पुस्तक वाचले त्याचे सर्व मित्रांना ज्ञान मिळाले. व या उपक्रमामुळे मुलांचे अवांतर वाचन वाढले. अवांतर वाचन वाढल्यामुळे मुलांकडे असणारा ज्ञानाचा साठा वाढू लागला. मला असे वाटते की इतर शाळांनी याचा आदर्श घेऊन. निसर्गाच्या सानिध्यात या मुलांनी सलग 3 तास वाचन केलं. यावेळी त्यांच्या शिक्षकांनी त्यांना काही महत्वाच्या सूचनाही दिल्या. अगदी पहिल्या वर्गापासून ते 7व्या इयत्तेतील मुलं या वाचन कट्ट्यामध्ये सहभागी झाली होती. वाचन संस्कृतीवर आलेली अवकळा संपेल असंच हे चित्र आहे. वाचन कट्टा ही संज्ञा अत्यंत महत्वाची अशा प्रकारची आहे. आजच्या सामाजिक जीवनामध्ये अत्यंतिक निकळ जर कशाची असेल तर ही वाचनाची आहे. वाचनामुळेच अनेक थोर संशोधक निर्माण झाले, राजकारणी निर्माण झाले, अनेक अशा विचारवंत